पायाला कधीच उपमा मिळाली नाही. तुझ्या टाचाळलेल्या पायाला कधीच उपमा मिळाली नाही. तुझ्या पडद्यामागची भूमिका मला आजपर्यंत कळाली नाही. तुझ्या पडद्यामागची भूमिका मला आजपर्यंत कळाली नाही. कोणतंच मूल बाबाला दुधावरची साय म्हणत नाही, वासरांची गाय म्हणत नाही, लंगड्याची पाय म्हणत नाही, आणि साने गुरुजींनीही श्यामचा बाप आठवलं नाही. मला सांगा, आजपर्यंत बाबांनी कोणकोणत्या भूमिका साकारल्या नाही, कोणकोणत्या भूमिका साकारल्या नाही. दुष्काळात मात्र पाण्याचा थेंब दिसत नाही, दुष्काळात मात्र पाण्याचा थेंब दिसत नाही, आणि माझ्या बापाच्या डोळ्यातलं पाणी कधीच आटत नाही, आणि माझ्या बापाच्या डोळ्यातलं पाणी कधीच आटत नाही. घामातही अश्रू कसा लपवतोस, घामातही अश्रू कसा लपवतोस, ते मला आजपर्यंत कळालंच नाही, ते मला आजपर्यंत कळालंच नाही. बाबा, मला तुझी व्यथा लिहिणं जमत नाही. बाबा, मला तुझी व्यथा लिहिणं जमत नाही, कारण तुझी जीवनकथा लिहिणं माझ्या हातून कधीच शक्य नाही, कारण तुझी जीवनकथा लिहिणं माझ्या हातून कधीच शक्य नाही. तुझी जीवनकथा लिहिताना हात माझा कापतो, तुझी जीवनकथा लिहिताना हात माझा कापतो, आणि माझ्या डोळ्याच्या अश्रूंना आपोआप पारा फुटतो, माझ्या डोळ्यातल्या अश्रूंना आपोआप पारा फुटतो. बाबा, तुझ्यासारखा अभिनय मी कधीच करू शकत नाही. बाबा, तुझ्यासारखा अभिनय मी कधीच करू शकत नाही. रात्री रडणं आणि सकाळी हसणं हे मला कधीच जमत नाही. रात्री रडणं आणि सकाळी हसणं हे मला कधीच जमत नाही. बाबा, मला सांग, अख्खं आयुष्य गमावलं माझ्यासाठी, अख्खं आयुष्य गमावलं माझ्यासाठी, तू काय कमावलं स्वतःसाठी, तू काय कमावलं स्वतःसाठी. भरलेल्या मांडवात कहाणी सांगतो कल्याण झालं पोरीचं म्हणत, भरलेल्या मांडवात कहाणी सांगतो कल्याण झालं पोरीचं म्हणत, म्हणत डोळे पुसतोच. पोटचा गोळा दिल्यानंतर पाणी मात्र मिटत नाही, पोटचा गोळा दिल्यानंतर पापणी मात्र मिटत नाही. कितीही पुसा डोळे, पाणी मात्र आटत नाही. कितीही पुसा डोळे,